नमस्कार मंडळी. तर मी आज आलो आमच्या माडाच्या बागेत. पाऊस खूप पडतोय बघा, तुम्ही पाहू शकता. आज फार जोराचा पाऊस आहे आणि इथे पडलेले नारळ मी गोळा केलेत. तर मी आता तुम्हाला दाखवतो लाकडी साकव, जो एक छोटासा ओळ आहे आणि त्यावर लाकडी साकव बांधलेला आहे आणि त्या साकवावरून जीवघेणा प्रवास आम्ही करतो, तो मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर मग त्याला पाहूया. तर हा बघा मंडळी, तो लाकडी साकव आहे ज्यावरून पावसात आम्हाला, म्हणजे इकडे वर आमचं आत्याचं घर आहे आणि तिकडे जर जायचं असेल तर या लाकडी साकवावरून जावं लागतं. कारण दुसऱ्या बाजूला जी नदी आहे त्या नदीला जास्त पाणी असतं. इथे सुद्धा हा छोटासा ओळ आहे, पण याला पण पाणी बघा किती आलं आहे. पाऊस खूप जोरात पडतो आहे, त्यामुळे पाणी याला खूप आहे पाणी. तर म्हणजे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू व्हेरी मच.